सर्वांना गुड मॉर्निंग। तर आता बघा नाश्त्याची वेळ झाली आणि परत आपण इथे अरेंजमेंट करणार आहे। तोपर्यंत काकी 2 प्लेट घावणे पाटी घेऊन गेली आणि बाकीच्यांच्या तर पोहे रेडी होतात। पोहे पण ऑलमोस्ट झाले रेडी। ओके, आणि ते घावणे चहा तुम्हाला नाश्त्याच्या अगोदर पाहिजे का नंतर? त्यांचं लास्ट आहे ना? 3 प्लेट आणि 2 चाय। माझ्या तुला चपातीला मोठा तवा घेणार आहे तो काय खाली हा तिकडे टाकते 2 2 4 5 6 आणि हा एक 6 जण असं 6 तर चहा पण काकी जाऊ दे बाहेर गरम गरम। माझं टेन्शन नाही थर्मसमध्ये होतं आणि पटकन आता चला। आणि आता मी चाललो फिश मार्केट। कसं वाटतं मस्त ना? त्याच्याने कसं डोळ्याला लागत नाही काय तर काकी हे काम सोपं झालं ना? म्हणजे पटकन नाश्ता चहा इकडे आपले केले त्यांना पण गरम गरम सर्व मिळालं आणि तुम्हाला पण पटकन झालं। त्यासोबतच बघा घावणे चटणी चहा पोहे चहा आणि आता हे काय बनते काय सकाळ सकाळी अजून वाजले 10 पण नाही वाजलेत। पार्सलसाठी चपाती भाजी बटाट्याची गोडी भाजी आणि चपाती। हां पण पार्सल तेव्हाच देणार जेव्हा आम्हाला पण वेळ लागलं पाहिजे। 4 चपाती आणि बटाट्याची गोडी भाजी त्यासोबत लोणचं दे थोडंसं। इथे काय बनते भाजीची तयारी। ओके, आणि आमचे नमिता काकी बघा कसे पातळ झालेले आहेत। बरं नव्हता म्हणून झाल्या आता सुट्ट्या झाल्या संपल्या सुट्ट्या संपल्या सर्वांच्या। नाही तर आम्हाला सुट्ट्या घ्यायला लागतील। चला आता बघा मी फिश मार्केटला पण चाललो आणि आपल्या एका गेस्टचं चेकआउट आहे त्यांना आपण विचारूया की त्यांनी 2 दिवस स्टे घेतलं 3rd दिवस चेकआउट नाही 3 दिवस स्टे घेतलं 4th डे चेकआउट आहे। तर तुम्हाला इथे कसं वाटलं? एकदम छान वाटलं, असं घरी आल्यासारखं वाटलं की आपण कोणाच्या तरी पाहुण्यांकडेच येतोय असं वाटलं। आणि जेवण तर खूप छान, म्हणजे आम्ही बाहेर कुठे खाल्लंच नाही जास्ती, तर इथे येऊनच खाल्लेलं। डिनर एक नंबर, स्पेशली आम्हाला आवडलं तर फिश आवडलं खूप जास्त। फिश थाली खाल्ली, आम्ही कधी खाल्ली नाही आहे, ट्राय केली पहिल्यांदाच, तर सगळं खूप छान होतं मस्त। ओके, आणि तुम्ही कुठे कुठे फिरलात? 2 दिवस तुम्ही फिरलात ना? हां, तर ते पण कशेली बीचवर गेलेलो तिकडे, ते पण खूप सुंदर आहे बघायला। एक टाइम नक्की रत्नागिरीला जर आले ना तिकडे व्हिजिट द्यायला पाहिजे। हां, असं असे स्पॉट सांगा, सर्व नका सांगू, जे तुम्हाला जास्त आवडलेत ना, जसे कशेली बीच आवडले। कशेली बीच आवडलं आणि बाकी गणपतीपुळे आणि तू कोणतं भाटे बीच स्पेशली हिला आवडलं, तर ते भाटे बीच खूप आवडलं। म्हणजे 2 वेळेस आलो पण आम्ही परत फिरून तिथेच आलो। मस्त, खूप एन्जॉय केला, भारी वाटलं, परत नक्की येऊ। ओके, थँक्यू। तर बघ आपल्या इकडे लहान मुलगी आहे, तर ती आपल्याला काहीतरी प्रश्न विचारते। काय विचारतेस तू? अन्नम तिन्नवा। हां, आता मी ह्याचं तिला ट्रान्सलेशन विचारणार नाही, तिने काय विचारलं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तिचं उत्तर पण द्या। परत विचार, काय विचारते? अन्नम तिन्नवा। हां, तुझं नाव काय? रुही। रुही, कुठे राहते तू? हैदराबादवरून आले आणि आता कुठे चालले? आता परत हैदराबादला चाललोय। ओके, आणि तुला काय आवडलं इकडे? मला जास्त ना बीच आवडलं इथे। आणि काय केलं बीचवरती तू जास्त? बीचवर मी जे माती होती ना ते त्याच्यासोबत खेळले, परत पाण्यामध्ये खेळले असे तिथं। आणि जेवणात काय आवडलं? मला ब्रेकफास्टला ना घावणे आवडले। कितींदा खाल्ले घावणे तुम्ही? 3दा खाल्ले बरोबर ना? घावणे आवडले, इडली आवडली,
परत ती फिश होते ना ते आवडले. हा मग तू आता तिकडे जाऊन फ्रेंड्सला सांग मी काय काय खाल्लं ते. हो काय. आता कितवीला आहे तू? दुसरीला आहे. थँक्यू फॉर कमिंग. वेलकम. पेपर असेल तर आम्हाला पेपर द्याल का? देतो. छान वाटलं. हे बघा दोन्ही रेकॉर्डर पडली आपली चावी. ही पण पडली आणि आपलं काम चालूच असतं बघा. आणि बुकिंगचे असे कॉल मेसेजेस येतच राहतात. हॅलो. हां आता मी व्हिडिओ चालू केला आहे. म्हणा तुम्ही काय, तुमचं नाव काय? हॅलो पप्पू, माझं नाव सुमन अशोक मुळे. मी अमेरिकेहून बोलते आहे. मी तुझे सगळे व्हिडिओ बघते आणि त्या व्हिडिओमधून मला असं जाणीव झाली की तुमच्या सगळी फॅमिली आहे ती किती इनोसंटली सगळ्यांचं काम करताय, किती इनोसंटली सगळ्यांना प्रेम देत आहे. ह्या सध्याच्या ह्याच्यामध्ये मला पाहिल्यावर खरं म्हणजे मला असं वाटतं की इतका आनंद तू अमेरिकेमध्ये पण देतो. बाकी काही नसतं की तुमची वागणूक म्हणजे जे रिसीव्ह करतात त्यांना देणारं प्रेम, तुम्ही ज्या थाळीमध्ये जेवण देतात त्याच्यात किती भरून भरून तुझी वाईफ आहे तिचं नाव काजल, ती किती सुंदर तऱ्हेने करते. कधीही कधीही तोंडावर असं दिसत नाही की म्हणते नक्की करून माझे आशीर्वाद तुम्हाला देते. असं तुमची भरभराट हो आणि अतिशय चांगलं सर्वांना प्रेम देत राहा तुम्ही, तेच तुम्हाला परत मिळणार दुपटीने. थँक्यू. छान वाटलं. तुमचा एज ग्रुप काय म्हणाला तुम्ही? माझं 84 वर्षाची आहे मी. अरे वा. आणि फिनिक्स मधून बोलते. आमची सगळी डॉक्टर फॅमिली आहे. छान वाटलं की म्हणजे आमचे व्हिडिओ तुम्हाला जरा हॅपी ठेवतात तिकडे. छान वाटतंय. हो. असं मी कॉल जनरली उचलत नाही, पण आज कसं पटकन मी माझा पण मोबाईल खिशात होता आणि बुकिंगचा पण मोबाईल खिशात होता, तर पटकन मी कॉल रिसीव्ह केला. तर आपल्या सबस्क्रायबरने कॉल केला होता गुड विशेस द्यायला. चला आता आपले गुड विशेस आले आहेत आपल्याकडे. आता आपल्याला जायचं फिश मार्केटला. बघा सर्व रेडी करून बसलो आहे, इवन चावी पण लावूनच बसलो आहे. आणि नेहमी माझा पेट्रोल मी फुलच ठेवतो बघा. आता किती झालं आहे? 23,141 किलोमीटर झाले आहेत. ओके चला जाऊया. इथे पण नाश्ता करायला बसलात ना तरी छान वाटतंय बघा. पटकन काय लावले? नाही इकडे किती वाजले? करा शाम पडते ना. द्या का किती? 3 देते हे. 3 दुरे देते ते नाही पासले. येत जा. द्या अजून 100चे झाले ना? हो द्या. हे 200चे द्या. चालली होती ना तुम्ही आला होतात ना. हां होतो मी. हे बघा तर दाखवा केवढी आहेत ती. आता हे एवढीच आणि जरा मोठी होती, पण जरा मोठी ती मोठ्या खोबऱ्याची जाड खोबऱ्याची होती, तर का पाणी कमी होणार ना. हे कितीला पडले माहिती आहे का? काही 40 रुपयाला एक पडले. 40 रुपयाला की जोडी? 40ला. कमी नाही शेली, स्वस्त नाही भेटत. एवढेच ना काकी? 40 रुपये म्हणजे बरोबर ना. हे आणलेत घ्या द्या. हे आपल्यासाठी 3 आपल्या गॅसला हवेत. मग एक मग आणलं 4 नाही 5 आणलेत. मी दाखवतो तुम्हाला अजून. हे घ्या. बाकी सर्व आता पार्सल करा. बघा हे चिकन आहे. चिकन घ्या. चिकन आहे बरोबर 2.5 किलो नाही 3 किलो चिकन. मिरची अर्धा किलो. हे नारळ अजून एक घ्या. हे मोबाईल काढा. हां मोबाईल काढ. हे बघा हे नारळचं ते हे घ्या. लाल माठ पकडा. लाल माठ घ्या आणि बारीक मेथी घ्या. झाले सर्व शॉपिंग. आणि गोल्डनची चावी माझ्याकडेच राहिली होती. नशीब आले नाही अजून, नाही तर त्यांना बाहेर राहायला लागलं असतं. आमचे बालू काळू आलेत बघा. चला आता तुम्हाला
फिश शॉपिंग काय काय केली ते दाखवतो. सर्वात आधी मी आपल्या होमस्टेपासून कुठे गेलो, मिरकरवाडा जेट्टी जी आपल्याकडून 10 किलोमीटर लांब आहे, तिथून मी आणले पापलेट. पापलेट बघा. आणि टोटल आपली थाली किती आहेत काय सांग? 6. किती? 7 आहेत. 7 ना? किती आहेत? आता पापलेटचे थाली किती आहेत ना ते तुम्हाला ह्याच्यातून दिसतील बघा. 1 2 3 4 5 6 7 बरोबर 7 आहे ना? हा 7. ते सर्व घाण सर्व साफ केलेली आहे बघा. 7 आणले बरोबर. हे आपल्या मिरकरवाडा जेट्टीतून आणलं. त्यांना पापलेट बरोबर काय पाहिजे होतं माहिती आहे काय? त्यांना पापलेट बरोबर पाहिजे होते कालवी. आणि कालवी जेट्टीला कधी कधी असतात तर कधी कधी नसतात. मी कुठून आणले माहिती? राजीवड्या मार्केटमधून. बरोबर ना? का की तिथे असतातच ना राजीवड्या मार्केटमध्ये कालवी सर्व शेलफिश सर्व असतात. नाही गे टोप कालवीला. हा आवाज आला. मच्छीची पिशवी आवाज आला. हे बघा हे सर्व कालवी मला होते हे 250चे, ते मी 200ला दिले मला बघा. ठीक आहे. हे सर्व म्हणजे आज हे सर्व 8 थालीमध्ये सर्व 7 थालीमध्ये डिस्ट्रीब्यूट होणारच आहेत. ठीक आहे. मग त्यांना सायडरमध्ये काय 1-2 वस्तू नाही, आपण कॉम्प्लिमेंटरी 3rd वस्तू देतोच ना. तर तिसऱ्यामध्ये बघा हे 350 रुपये किलो मोठे कोलंबी आणलेत. ओके. आणि पण त्यांच्याकडे लास्ट उरले होते ते 100 ग्राम फ्री आलेले आहेत. 100 ग्राम म्हणजे 5-6 फ्री. ते बघा ते फ्राय पण हे देता येतात. आणि हेच आपल्याला थपथपीत पण ते हे झालं फिश. आणि बाकी आता हे चिकन उडत नाहीये. हे चिकन बघा 3 किलो 2.5-3 किलो चिकन आहे. ओके. कारण आज रात्री आपल्याला चिकन झाले तर परत आम्हाला जाता येणार नाही. वाजले पण आता किती बघा 12:30 12:30 वाजले. ओके. तर हे आज बनणार आहे. बनवल्यावर तुम्हाला हे पकड. त्यातलं एक नारळ घे तुला. 4 आपल्या गेस्टला आणि 1 आपल्याला. 2 गोष्टी तुम्हाला पण इन्फॉर्मेशन देतो, मम्मीला पण सर्वांना देतो. 2 गोष्टी मम्मी बॉडी फिल्टर करण्यासाठी खूप चांगल्या असतात. पहिलं तर आपल्या कुवाळ्याचं ज्यूस, ॲश गॉड ज्यूस जे आम्ही तुम्हाला दाखवतो ते नेहमी. आणि समजा ते बनवता नाही आलं काय नाही करता तर आपलं कोकोनट ज्यूस, नारळ पाणी, ते तुम्ही ना मी तुम्हाला एक सजेशन देईल की आठवड्यातून 2दा तरी तुम्ही काहीतरी दोघांपैकी 2 पियाच. ओके. हां पूर्ण तासलं नाही वाटतं तरी ना. आपल्या रत्नागिरीला बघा एवढं छोटूच आहे. हे 40 रुपीजला पडलं मम्मी. आणि असं मी समजा गेलो मार्केटला तर आणून देईल, नंतर तुम्ही पण स्वतः आणायचं बरोबर ना तुम्हाला पाहिजे असेल तर. ये पी आता पी. चव बघ कशी त्याची. आणि बसायचं बघा किती एकदम सोयीस्कर झालं आणि एकदम छान झालं. उलट इकडे बसायला छान वाटतं. मग मी रात्रीची अशी झोपते पण जराशी इकडे बरोबर ना. उजेडातून दिसला की नाही माहीत नाही. बघा असं हे सर्व. आणि आतमध्ये पी तुलाच येते सर्व. आणि इथे बघा ग्लास, माउथ फ्रेशनर, पाण्याच्या बॉटल आम्ही असे ठेवून न देणार म्हणजे परत त्यावेळी गडबड नको मम्मी करायची. पी. चला आता सर्व झालं की आता माझी एडिटिंग प्रोसेस चालू. म्हणजे तुमच्याकडे बरोबर व्हिडिओ टायमिंगवर पोचला पाहिजे. आता बघा एडिटिंग करायला किती वाजता घेतले? 12:52 म्हणजे 1 वाजले. म्हणजे म्हणून कधी कधी 1:30ला येतो, म्हणून कधी कधी 4ला येतो, किंवा म्हणून कधी कधी मी व्हिडिओ रात्री 8:30ला टाकतो. हे आपली थाली रेडी आहेत बघ सर्व. हे कोलंबी इकडे एक्स्ट्रामध्ये पाहिजे ती. हे बघा ही थाली रेडी. काय पापलेट, एक वेगळा मासा दिलेला आहे कॉम्प्लिमेंटरी. हे काय हां न्या सर्व न्या. ओके. भात येतोय म्हणा त्यांना. ओके. तसे ते सर्व रेडी आहेत. त्याच्यात भात ठेवायचा देतो एक्स्ट्रा. हा त्याच्यात आता 2 ठेव. मग ती एक्स्ट्रातली 1 दे. ही जाऊ ताटात द्यायचे अजून ते नाही. भात नंतर येतं सांगा त्यांना. ओके. भात बीत पण असं गरम गरम सर्व वाढून ठेवून द्यायला. बघा सर्व इकडची गडबड सर्व चालू आहे. त्यासोबत फॅन लावतो, एक लाईट बंद करतो. आणि इथे बघा सर्व जे खाल्लेलं आहे ते सर्व आता साईडला करू. बरोबर आहे. धुवायला जाऊ ना एक एक करून. ते सर्व वाटे एकत्र घे आणि ताटं एक एक करूया. म्हणजे इकडे जेवायचा हा फायदा होतो. बरोबर आहे ना.
बाहेर तुम्ही बघू शकता आणि पूर्ण घरावर धूर झालेला आहे, धूर हा. इकडे 4 आहेत ते आता सध्या तरी. खालची व्हेज थाली, चिकन थाली आणि भात नंतर जाणार त्यांचं. तर बाकी काय राहिलं, चिकन फ्राय, ग्रेव्ही, कोंबडी वडे, सोलकढी. हां इकडे सोलकढी ठेवतेच बोल. इकडे काय राहिलं तरी सगळं रेडी झालं, फक्त भात द्यायचं राहिलं ह्याच्यात पण भात द्यायचं. भात नंतर देतो तुम्हाला मी. चमचे ग्लास ठेवून न्यायचे झाले. बारीक करू. बंद करा. हा एक व्हायचा आहे का? मी बंद केला. तो गरम घातला. एक बॅच झाला आमचं. दुसऱ्या बॅचसाठी बघा आम्ही होल्डवर ठेवलेलं आहे सर्व वडे. म्हणजे जे हे गरम गरम मेन तरी हे गरम गरम गेले पाहिजे. आणि आपले आता 6 चिकन थाली आहेत. त्यातले 1 2 3 4 5 6 वाज सर्व लाईनीतच दिसतात आहेत. ओके. आणि प्रायर अरेंजमेंट मी कशी सांगितली त्यांना की आता अजून एक टेबल लावायचं आहे. बाटल्या, ग्लासेस आणि चमचे ऑलरेडी रेडी ठेवायचे ह्याच्यात. हे चिकनची ग्रेव्ही बघ कशी दिसते. चिकनची ग्रेव्ही बघून तोंडाला पाणी सुटेल. सर्व वाढून ठेवलेत. वडे पटापट करा वडे. ठीक आहे का? चिकन बघा कसं वाढलं जातं. ओके.
वडे दे काजल, वडे दे 4 वडे. भात सर्वांना नंतर. ओके, ही एक थाली रेडी झाली. इथे बघा आपले गेस्ट आले आहेत मम्मी. त्यांचं काल व्हेज थाली झाली 6, आज सकाळी 6 फिश थाली झाली आणि आता 6 चिकन थाली झाली. ह्यांना मला थँक्यू का म्हणायचं आहे, कारण ह्यांनी एकच थाल्या मागितल्या सर्वांनी. ते जरा सोपं झालं आणि ते खालीसुद्धा बसलेत. तर हां, तर या बाबूने बघा गिफ्ट आणले. थँक्यू. एक मिनिट. आता एक हातात. तुझं नाव काय? मला पाय नको पडू, तुझं नाव सांग फक्त मला. मी रुद्र. ओके. आणि मला तुम्ही जरा स्टेबद्दल सांगा. फूड आणि रूम्स तुम्हाला आवडले? स्वच्छता खूप स्वच्छता आहे. म्हणजे जसं व्हिडिओत आम्ही पाहिलं होतं आणि जसं आम्हाला एक्सपेक्टेड होतं ना, त्याच्याहून जास्त चांगलं आहे. क्लीनलीनेस खूप सुंदर आहे. वातावरण आधी छान शांत आहे. हवेशीर घर आहे आणि माणसं तर चांगलीच आहेत, त्याबद्दल काही शंकाच नाही. आणि तुम्ही प्रत्येक नेसेसिटीचा विचार केलेला आहे. म्हणजे बेसिक टॉवेल, सोप, शॅम्पू बेसिक आहे, जे बाकीचे लोक प्रोव्हाइड नाही करत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रोव्हाइड नाही असतं. आणि बाकी पण छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या खूप छान होत्या. म्हणजे वर आम्ही गोल्डन मध्ये राहतोय तर आता तिथे बेसिक गोष्टी आहेत ज्या बाकीचे लोक देणार नाहीत. जसे 2 बादली दिली आहेत, 2 मग्स आहेत, 2 स्टूल आहेत. आमचा रुद्र छोटा आहे तर त्याच्यासाठी मोठा टेबल आहे, सो तो उभा राहू शकतो. खूप छान आहे. टेबल फॅन वगैरे डबल टेबल फॅन आहे. आणि बाहेर पण खेळायला मस्त खेळणी आहे. तो बिझी झाला पूर्ण वेळ, तो पूर्ण खेळला आज. ओके. आणि आपले ह्याच्यात सबस्क्रायबर कोण आहे? त्याच्यात सगळे इकडे आणलं कोणी? थँक्यू. मी केली. तुम्हाला पण थँक्यू. आम्ही त्यांना सरप्राईज दिला, आम्ही सांगितलं नाही शेवट त्यांना. कोणाला सरप्राईज दिला? ह्यांना? अरे वा. तुम्हाला आवडलं इकडे? मस्त एकदम छान. ते तर मला सांगतात परत. खूप छान होता एक्सपिरियन्स. म्हणजे आम्ही एन्जॉय केलं. आणि तुम्ही पण कॉपरेट एकदम व्यवस्थित केलात. आम्हाला काही मेन म्हणजे तुमची जी ऑर्डर होती ना ती मला खूप आवडली. असं रेअरली होती की 6च्या 6 कोणतरी कॉमन घेते. नाही तर काय होतं 2 मटन 2 फिश 2 चिकन एका टायमाला. मग ती आम्ही प्रोव्हाइड करतो पण थोडी गडबड होते. पण तुम्ही 6 व्हेज घेतले. त्या दोघांसाठी बरोबर. त्यापेक्षा एका दिवशी आम्ही म्हणून आम्ही तसं ठेवलं. एक दिवस शाकाहारी खायचं, मच्छी खायची. आम्ही ठरवूनच आलो होतो. असं हे नाही केलं. समोरच्याला पण देताना गडबड नको व्हायला. बरोबर. इझी पडतं. आणि दुसरी गोष्ट गैरसोय नाही होत कोणाचीच. बरोबर. त्यांची नाही आणि आपली नाही. आणि आम्ही सगळं ट्राय केलं. सो 3 थाल्या तुम्ही आमच्या घेतल्या. फिश, चिकन आणि व्हेज 3 घेतलं. खूप छान. ओके. आणि आल्याबद्दल पण थँक्यू. तुमचा नेचर पण चांगला आहे, कॉपरेटिव्ह आहे आणि एकदम छान. आम्हाला पण काही असं वेगळं नाही वाटला, त्रास नाही वाटला तुमचा. थँक्यू. मस्त वाटलं. आणि हे गिफ्ट तुम्हाला नंतर आम्ही ब्लॉगमध्ये ओपन करून दाखवूच, सर्वांना पण दाखवू. ओके. आता ते काय करणार माहिती का, हे 2 गिफ्ट मी असेच ठेवणार. काजल आणि मम्मीला फक्त बसून ठेवणार, उघडायचे नाही बोलणार मी. काय काजल? पण आम्हाला कधी उघडतोय असं होतं. चालेल, चला थँक्यू.